स्टंट गाईज कशा तुम्ही सगळे. आजच्या व्लॉग मध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप जास्त स्वागत आहे गाईज. नाही यार, मला लय जण म्हटलं तू गाईज गाईज का बोलतो, तर आज म्हणतो हॅलो भावांनो आणि भावांच्या बहिणींनो. मजा आया. खरे भावांच्या बहिणींनो, आज पुन्हा संतूबाई आहे गाईज. आणि आज चाललोय कुठं माहिती का? कुठं चाललोय? हनुमंतवाडी समथिंग काहीतरी गाव आहे, तिकडे चाललोय. ट्रॅक्टरचा क्लच वगैरेचा काहीतरी झालंय प्रॉब्लेम, सो तिकडे चाललोय. चला राहू दे, असं भारी लोक वाटून झालंय गाईज. आता मागची गिऱ्याची दिसती का? इथं भरपूर मोर वगैरे असतं माहिती का? मी बघितलेली स्वतः. जवळ जायचं ना कॅमेरा घेऊन त्यांचं शूट करण्यासाठी, ते लगेच पळून जातात माहिती का? थांबते नाही यार, म्हणजे कॅमेरामध्ये पण कॅप्चर होऊन देत नाही लवकर, लांबूनच पळून जातात. एवढे एवढे दिसतं लांब माहिती का? हनुमानवाडीचा बोर्ड आहे हा. हनुमानवाडीमध्ये पोहोचलोय, पण ट्रॅक्टर दिसना माहिती का? केव्हा तर शोधतोय. चला आता बघू. भेटला गाईज. गावाची नरगाई ट्रॅक्टर चालले मागं काम चालले. क्लच नाही सडला ॲक्च्युली, सो काम करू राहिले मागं. इथे क्लच काढला इथून आणि इकडे रिपेअर करताय आता ट्रॅक्टरवरती. आता माहिती आहे इथं, कारण क्लच खोलून ठेवला यार, सो काम करता इकडे. आपण बसू थोडं रिलॅक्स. ठीक आहे, चालेल बंद क्लच. चालू झालाय फायनली. अजून क्लच दिलाय. झालं. अरे बस हा का? ट्रॅक्टर सुटून होता, उगाच खोललं काय? अरे यार अवघड यार. गेला चालू झाला गाईज ट्रॅक्टर. आताच काम संपलंय नाही गाईज. स्टंट आहे गाईज, स्टंट मस्त आहे काय? जबर फिरवलाय संतू भाई. काय रे 5 मिनिटं मला 1 तास घालवलंय बार इकडे, 1-1.5 तास गाईज. भरपूर वेळ गेलाय, पण कामच झालं ट्रॅक्टरचं माहिती. मागं ट्रॅक्टर नीट झालाय, सो आता निघू गाईज घरी. ठीक आहे, ट्रॅक्टरचं काम झालंय गाईज. ट्रॅक्टर झालं. चल राव लिहू का? चल सगळे चाललोय आता. समोर ट्रॅक्टर चाललंय काय, दाखवत तुम्हाला. काम झालं, ते खुश, आपण खुश. चला गाईज, इथून टर्न मारायचं आपल्याला राईट, लगेच आपला आश्वी रोड चालू. हा मंदिर आहे गाईज, लक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिर. हा प्लांट गाईज. खूप फास्ट काम झालं याचं, पण ना रे ऊस लावलाय गाईज. उची झाड गाईज. आमलं पाणी भरते. काय नाही रे, पाणी भरतो का? हा गाईज, किती पाणी भर. ऊस असा भरला होता गाईज. असे ट्रक रस्ते ना ते नीट रस्ता रे, बोकांडी पाडशा. भरपूर चिंचा याला पण. आणि इथं ही स्पॉट आहे गाईज, इथं मी रील शूट करायचो आधी. गाईज पोचले आता. आपलं घर दुकान संतूबाई. संतूबाई जाणार घरी, मी पण आता माझ्या घरात थोडं आवडतं ना, पुढचं बघतो ना मी. ठीक आहे गाईज, गुड इव्हिनिंग. सो आता मी चाललो आहे माहिती का रील शूट करायला. माझ्यासोबत जाणार आहे आता यशला घेऊन चाललो ॲक्च्युली मी. आता जातो मी, बघतो एखादं लोकेशन, किंवा डोंगरा वगैरे जाईल, किंवा बघतो कुठं तरी. ठीक आहे, चला माझ्यासोबत. गाईज मी आता गाडी पुसू राहिला माहिती का, ही माझी गाडी आहे. आणि गाडीसोबत काय कानात आला होता काल माहिती का? गाडीचं आहे ना
जी गाडीपासून जे फडकं असतं ना ते चौथं फडकं चोरी गेले गाईज. मला माहिती का सिरियसली काय चोरटे नाही यार. एक वेळ अशी चोरी झालेली गाडी सापडते गाईज, पण चोरी झालेलं फडकं आयुष्यात कधीच सापडत नाही माहिती का गाईज. गाडीपासून झाली आता, सो निघतोय मी यशासोबत. चला गाईज माझ्यासोबत. गाडी काढतो आज, जाऊन डायरेक्ट लोकेशनवर भेटू. ठीक आहे चला गाईज. आपल्या गावचं वाट आहे आणि आता जस्ट पाणी आले. आज सोडले काल सोडले काय माहिती, पाणी आले गाईज. हो इज फायनल पोहोचले लोकेशनवरती. दिसत असेल तुम्हाला इथं मागचा व्ह्यू एक नंबर गाईज. मला खूप आवडतो पर्सनली इथं, कारण भरपूर शांत आहे. लोक नाही कोणीच नाही. आता फक्त आम्ही दोघंच आहे इथं. तो पण खाऊ राहिला यार, मग एन्जॉय करतोय. सो गाईज तुम्हाला सूर्य दाखवतोय मावळूर राहिला गाईज. जस्ट बघा एकदा व्ह्यू बघितला का एक नंबर. रील्स बनवायचे भाई. गाईज एक नंबर व्ह्यू आहे गाईज. सुपर आवडलाय. थोडंसं राहिलं आहे गाईज, आता की सूर्य पण जाईल, माझा अंधार होईल चालू होईल गाईज. हा व्ह्यू बघा गाईज. माय पर्सनली फेवरेट आहे सिरियसली. त्या डोंगरावर जायचं गाईज, तिथं मंदिर आहे. सो तिकडे जाऊया एकदा आपण नक्की. आता काय आलं माहिती का, मी हा व्ह्यू दाखवत होतो ना, तेव्हा काही जण गेले ते बोलले रील्स बनवायचे का. रील्स सबस्क्रायबर होते ॲक्च्युली, आणि इंस्टाला बघत असले त्यांना माहिती रील्स वगैरे बनवतो. सो मग आता मी माझ्या रील्स वगैरे बनवून घेतो गाईज, कारण आता अंधार होण्याची शक्यता आहे गाईज भरपूर लवकर. स्वतः रील्स बनवतो गाईज. रील शूट करून झाल्यात माझ्या आता माहिती का, बराच वेळ अर्धा तास केला ॲक्च्युली. 3 रील शूट केला गाईज. बघा किती ताणतोय गाईज. याच्या काहीतरी बोल. ए नको नको खाल नको भाई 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 भाई. हळूहळू हळूहळू हळू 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 भाई हळू भाई. काहीच वाचला यार, सिरियसली वाचलं. स्टँड लाव भाऊ तू, उतर गिअरमध्ये टाक गाडी. गिअरमध्ये राहू दे भाई, तू घेऊन टाकशील माझी गाडी. मला ना क्लच आणली तू इकडून घेऊन गेला असं सरळ खाली, मला धाकधूक वाढली माहिती का यार. हसतो काय हसतो बघा गाईज, कसा हसतो यार बघा, तोंड लपवतो यार. सिरियसली माझ्या गाडीला काय झालं असतं ना यशया, घरच्याला जाईंगा. नाही नाही भाई, पण हिच्यात बीएमडब्ल्यू पण किंमत नाही माझ्यासमोर या गाडीच्या माहिती का. ही गाडीची जी स्टोरी नाही सांगायला यार नंतर मी तुम्हाला माहिती आहे. ही खूप आहे ना मनाच्या जवळ आहे गाडी माहिती की माझ्या, खूप माझ्या मम्मीच्या. सो गाईज आता मी निघतो. बराच वेळ टाइमपास केला आहे गाईज इथला, आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा एकदा. सो फायनल व्ह्यू गाईज. सो आता निघतोय मी, ठीक आहे चला. सो गाईज आता घेतलं स्टिंग, दोघं एन्जॉय करतोय. चीयर्स ब्रो. दुधू घेतलं, दुधू घेतलंय. आता स्टिंग घेतो गाईज. फायनली पोहोचलोय मी घरी. आता मी जाणार संतूबाई सोबत थोड्या वेळाने ना वॉकला जाणार आहे मी ग्राउंडवरती. मग त्याच्यानंतर घरी येणार, जेवणार, खाणार, पिणार, झोपणार, बस एवढंच आहे गाईज. आजची रुटीन एवढीच. सो थँक्यू सो मच आजचं ब्लॉग बघितल्याबद्दल. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं प्लीज सबस्क्राईब करा गाईज, ठीक आहे चला बाय.